नमस्कार मित्रांनो, मी शंभूराज खामकर तुमचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या पोस्ट मार्केट रिपोर्टला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना होली आणि धुलवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आज सुरू करूया आपल्या अॅनालिसिसला. तत्पूर्वी सांगेल की मार्केटमध्ये काहीतरी डाळ शिजतीये आणि याचा अर्थ मार्केटचा रंग बुधवारी कोणता असू शकतो, कारण काहीतरी एक मोठी मुवमेंट मार्केटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तर चला पाहूया इन डिटेलमध्ये अॅनालिसिस करून आपल्याला आपल्या अॅनालिसिसनुसार काय दिसतंय आणि त्याच्याप्रमाणे पुढे आपण त्याच्यानुसार आपले ट्रेड प्लॅन्स बनवूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण चेक करूया निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये जर तुम्ही पाहिलास तर पूर्णपणे इन्व्हर्टेड हॅमर बनवलेला आहे. ओके, इन्व्हर्टेड हॅमर हा एक बिअरिश साईन आहे. मित्रांनो, याच्यानुसार जर तुम्ही पाहायला गेले तर हा पूर्णपणे सेलिंग दाखवतोय आणि ॲज कंडिशन जर तुम्ही पाहिले तर मी तुम्हाला एक सांगितलं होतं 17,750 वरती जर क्लोजिंग झालं तर आपल्याला बुलिश व्हायचं आहे. सिम्पल, जिकडे मार्केट तिकडे आपण. आजचं क्लोजिंग 17,711 आहे. ओके, परफेक्ट 17,750 खाली आलेला आहे. तो वरती गेला परंतु सस्टेन नाही झाला. 17,800 पासून अप्रॉक्स तो खालच्या दिशेने पुन्हा रिव्हर्स झालेला आहे. तर पाहूया आपणाला बुधवारी कशा प्रकारे ट्रेड करायचे, बुधवारचा ट्रेड प्लॅन कशा प्रकारे आपल्याला ठेवायचा, कारण मार्केटला उद्या सुट्टी आहे. ओके, तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी जाईल की शॉर्ट टाइम फ्रेमला. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही ते ऑब्झर्व केलं असेल तर इथे निफ्टी मोस्टली गॅप अप झालं होतं मार्केट, परंतु तो गॅप अप सस्टेन नाही झाला आणि हा विकनेस दाखवतो. याचा अर्थ मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर येऊ शकतं. पॉईंट नोट डाऊन करून ठेवा. नॉर्मली 17,680 खाली पुन्हा जोरदार मार्केटमध्ये सेलिंग दिसेल, त्यानंतर तो 17,600 आणि 17,500 पर्यंत खाली येण्याचा प्रयत्न करेल. इनकेस जर मार्केट 17,800 ब्रेक करतंय तर तुम्ही पुन्हा बुलिश होऊ शकता. यानंतर आपणाला तो अगदी 18,000 घेऊन जाईल, म्हणजे 17,800 वर तुम्हाला आणखीन 200 पॉईंट भेटतील आणि 17,680 खाली आणखीन 200 पॉईंट भेटतील. म्हणजे वर आणि दोन्हीकडे, दोन्ही साईड्स आपण प्लॅन करतोय, त्यानुसार आपण जाऊ शकता. पाहूया आता बँक निफ्टीमध्ये काय दाखवतंय. बँक निफ्टीमध्ये पण सेम कंडिशन इथे बनलेली. तुम्ही जर एक पाहायला गेले तर बाउन्सबॅक आला होता, परंतु 41,400 वर तो कायच क्लोज नाही झालेला. इथेही मोस्टली इन्वर्टेड हॅमर त्याने स्ट्रक्चर बनवलेला आहे. याचा अर्थ सेम ॲज दोन्हीकडे कंडिशन दिसत आहेत, सेलिंग प्रेशर क्रिएट होताना 41,200 हा सपोर्ट झोन आहे. मग पाहूया की बुधवारी काय होतंय. आता तर विकनेस दिसतोय बँक निफ्टीमध्ये, पण आता जर बुधवारी आपण ट्रेड करत आहात तर तुम्हाला खूप महत्वपूर्ण काही लेवल्स याच्यामध्ये मी सांगतो. पहिली गोष्ट, 41,250 नोट डाऊन करून ठेवा. जर तुम्हाला डाऊन साईडला करायचंय, तुम्हाला पुट साईडला बसायचं आहे तर 41,200 ब्रेक व्हायची वाट पहा, लक्षात ठेवा. 41,200 खाली जोरदार मार्केटमध्ये रॅली भेटेल. ती रॅली तुम्हाला सर्वप्रथम 41,000 आणि त्याच्या खाली 41,800 ते 41,600 पर्यंत घेऊन जाईल. म्हणजे 41,200 खाली कमीत कमी 500 ते 600 पॉईंट अपेक्षित आहेत. इनकेस जर तो 41,680 क्रॉस करून वर जातोय तर आधी 41,800 आणि 42,200 पर्यंत याच्यामध्ये, सॉरी, 42,200 पर्यंत तो आपल्याला वरच्या साईडला मजल मारताना दिसेल. तर दोन्ही लेवलकडे लक्ष ठेवा, कारण मला असं दिसतंय की एक मोठी मुवमेंट बुधवारी गुरुवारी ह्या दोन दिवसांमध्ये येऊ शकते. कदाचित ती शुक्रवारीही देईल, परंतु अपेक्षा खूप मोठी, कारण इथे मार्केट आता पुन्हा जर अपसाईडला जायचे तर त्याला आणखीन निफ्टीला 200-250 पॉईंटची गरज आहे. बँक निफ्टीमध्ये 500-600 पॉईंटची आणखीन एक मुवमेंट गरज आहे जर तिला वरच्या दिशेने जायचं असेल तरच बायर्स मार्केटमध्ये पुन्हा ऍक्टिव्ह दिसतील. फिन निफ्टीमध्ये काय दिसतंय आपण पाहूया. फिन निफ्टीमध्ये पण इन्व्हर्टेड हॅमर बनवलेला आहे. फिन निफ्टी पण वीक होताना दिसतेय. 18,369 आजचं क्लोजिंग आहे फिन निफ्टीचं. मला असं वाटतं की बुधवारी जर ट्रेड करायचं असेल तर पाहूया आपल्याला फिन निफ्टीमध्ये काय दिसणार. याच्यामध्ये मोस्टली आपण याच्यामध्ये पाहूया की लोअर टाइम फ्रेमला याच्यामध्येही एक लेवल आहे. याच्यामध्ये 18,300 जर ब्रेक केला तर तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये डाऊनचा विचार करा. 18,400 ब्रेक केला तर पुन्हा अपचा विचार करा. 150 पॉईंट तुम्हाला दोन्ही साईडला तो देईल ज्या दिलेल्या लेवल्स ब्रेक केल्या तर फक्त. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे होतं निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं. तिन्हीकडेही मार्केट वीक होताना दिसतंय. कदाचित उद्या एखादी न्यूज येऊनही मार्केट त्या लेवल क्रॉस करून वर गेलं तर पुन्हा ट्रेंड पकडेल, परंतु आज गॅप अप सस्टेन नाही झालेला ही एक चांगली गोष्ट नाहीये. टेक्निकली डेटा नॉर्मली रेंज बाउंड ओपनिंग दाखवतोय बुधवारचं, परंतु त्यानंतर न एखादी न्यूज मार्केटला ड्राईव्ह करू शकते बुधवार किंवा गुरुवार ह्या दोन दिवसांमध्ये. ओके, तर चला मित्रांनो, हे होते स्टॉक. याच्यानंतर ना आपण पाहूया काही स्टॉक्स विषयी चर्चा करूया, बाईंग साईडचे आणि सेलिंग साईडचे. जे आपण
परवा दिवशी स्टॉक्स दिले होते त्यापैकी मोस्टली तुम्ही पाहिलं असेल की 3 स्टॉक्सने छान रॅली दिली, 1 स्टॉक्सने एंट्रीज नाही दिली. पाहूया तुमचा अनालिसिस वापरा. याच्यासाठी पहिला स्टॉक देतोय गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेड. गोदरेजमध्ये आम्हाला छान ब्रेकआउट आज भेटलेला आहे. 437.20 इथे तो क्रॉस करताना दिसतोय. 440 वर तुम्हाला याच्यामध्ये आणखीन एक तेजी पाहायला मिळू शकते. यानंतर ना 2 एक स्क्रिप्ट असेल, याचं नाव आहे अलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड. अलेम्बिक फार्मा याला आपण असं बोलतो. याच्यामध्येही आम्हाला 525.75 क्लोजिंग दिसलंय. 528 वर तो एक छान रॅली दाखवायची शक्यता आहे. 528 नोट डाऊन करून ठेवा अलेम्बिक फार्मामध्ये. याच्यावरतीच विचार करायचा आहे. ती प्राईज नाही आली तो सोडून द्यायचा आहे. इनकेस मार्केट पडत आहे तर आपणास बुधवारी या स्टॉक्समध्ये असेल पहिला ग्लॅक्सोस्मिथ फार्मास्युटिकल्स लिमिटेड. ओके, ग्लॅक्सोमध्ये आपणाला इथे जर पाहायला गेले तर 1295 आजचं क्लोजिंग आहे. यामध्येही सेलिंग होताना दिसतंय जोरदार. 1290 खाली, नॉर्मली 1290 किंवा 1285 खाली पुन्हा सेलिंग साईडचा विचार करायचा आहे. जोरदार सेलिंग याच्यामध्ये पाहायला मिळू शकतं. नॉर्मली त्या पॉईंटच्या खाली किंवा वर तुम्हाला 2-3% आरामात तो द्यायचा प्रयत्न करतो. ओके, यानंतर आहे टीटीके प्रेस्टिज लिमिटेड. टीटीके प्रेस्टिज मध्ये आम्हाला 755 क्लोजिंग भेटले. 754 खाली टीटीके प्रेस्टिजला तुम्ही सेल साईडचा विचार करू शकता. तसेच मित्रांनो, ज्यांना ही स्टॉक्स त्यांच्या डिटेल अपडेट्स सहित पाहिजे असतील, मार्केट अपडेट्स सकाळी 8:30 तुमच्या हातात पाहिजे असतील, तर आमचा टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि ज्यांना अशा लेवल्स स्टॉक्स चर्चा करायची असेल ते आमच्या अंतर्गत डिमॅट ओपन करून आमचे ग्रुप जॉईन करू शकता. आशा करतो मित्रांनो मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. या व्यतिरिक्त काही शंका असतील तरी मला विचारायला विसरू नका. पुन्हा भेटूया बुधवारी संध्याकाळी 6:00. तोपर्यंत एन्जॉय करा होळी आणि दुर्वंदन. धन्यवाद.